सातारा जिल्ह्यातील विजयनगर या गावातली ही आहे जिल्हा परिषद शाळा। शाळा जरी जिल्हा परिषद असली तरी या शाळेतील विद्यार्थी आपल्या गुरुजींबरोबर अमेरिकेतील विद्यार्थ्यांना वेगळी कौशल्य शिकवतात आणि त्यांच्याकडनं वेगळी कौशल्य शिकतात सुद्धा। बालाजी जाधव आणि त्यांचे विद्यार्थी मिळून असे वेगवेगळे प्रयोग त्यांच्या शाळेत राबवत आहेत। माझ्या पहिली ते चौथीच्या शाळेत एकूण 30 विद्यार्थी, मी एकटा शिक्षक आहे। आम्ही पुस्तकी शिक्षणाबरोबर मुलांसाठी मल्टी स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम नावाचा कार्यक्रम सुरू केला। मागील 1.5 वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम आमच्या शाळेत राबवतो। खरं तर पुस्तकी शिक्षणासोबत मुलांना विविध कौशल्य यावे यासाठी आम्ही हा कार्यक्रम सुरू केला। तुम्ही शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना पुस्तकाबाहेरचं काय शिकवता जेणेकरून त्याचा उपयोग त्यांना त्यांच्या भविष्यासाठी होईल असा प्रश्न आंतरराष्ट्रीय पुरस्काराच्या मुलाखतीत बालाजी यांना विचारण्यात आला होता। मात्र या प्रश्नावर बालाजी निरुत्तरित झाले आणि पुढे त्याच कामासाठी त्यांनी कंबर कसली। बिझनेसकडे सुद्धा कल वाढेल, त्याच्यामुळे फक्त जॉबवरच अवलंबून न राहता बिझनेस ही ह्या वयातील मुलं पुढे जाऊन करतील, म्हणजे ह्या दृष्टिकोनातून सरांनी खूप चांगलं पाऊल उचललेलं आहे। त्यानंतर आम्ही आमच्या शाळेत कोरफडीची लागवड करून कोरफडीपासून नॅचरल प्रकारचे साबण बनवण्याचं आम्ही हा प्रोजेक्ट घेतला आणि तो प्रोजेक्ट आम्ही यशस्वी केला। आज प्रत्येक मुलगा आमचा हँडसॉन ऍक्टिव्हिटीमध्ये त्या साबणाची निर्मिती करतोय, ते साबण घरी नेऊन आपल्या पालकांना सुद्धा देतोय आणि स्वतःच्या स्वच्छतेसाठी सुद्धा ते विद्यार्थी साबण वापरत आहेत। आम्ही जगभरातल्या वेगवेगळ्या देशांसोबत जेव्हा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगने कनेक्ट होतो तर त्या देशातील शाळेतील मुलं वेगवेगळे प्रयोग करतात आणि त्या प्रयोगामध्ये ते बऱ्याच गोष्टी असेंबल करतात आणि मग आम्ही ठरवलं की आपल्या मुलांनाही आपण शिक्षक म्हणून अशी संधी देऊया की भविष्यात त्याचा उपयोग व्हावा आणि मग विद्यार्थ्यांना घड्याळ निर्मितीचं प्रशिक्षण सुरू केलं। त्यासाठी मी सुरुवातीला एका हाँगकाँग मधल्या स्कूलकडून ट्रेनिंग घेतलं आणि त्याच्यानंतर आमच्या मसवडच्या काजी वर्क सेंटर आहे त्यांच्याकडून सुद्धा मी प्रॅक्टिकल ट्रेनिंग घेऊन आमच्या आज शाळेतील सर्व मुलं उत्तम प्रकारे घड्याळ 10 मिनिटांमध्ये पूर्ण घड्याळ बनवतात आणि त्याचा वापर स्वतः आणि आपल्या पालकांना सुद्धा करतात। कोरोना काळात रिकाम्या वेळात त्यांनी स्वतः अनेक गोष्टी शिकून घेतल्या, त्यात पियानो वादन, साबण निर्मिती, घड्याळ निर्मिती, वारली चित्रकला, धनुर्विद्या या सगळ्यांचा समावेश आहे। गावाच्या पंचक्रोशीत एकही कोरोनाचा रुग्ण नसल्याने त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना गाठलं आणि या कला त्यांना शिकवण्याचा प्रयत्न केला। नुसत्या पुस्तकी शिक्षणासोबत त्यांना भविष्यात या गोष्टीत संधी उपलब्ध व्हावी। काही विद्यार्थी माझे संगीतकार होते, काही विद्यार्थी धनुर्विद्येचे खेळाडू होते, काही विद्यार्थी आमचे साबण आणि घड्याळाच्या कंपनी सुरू करतील, तर काही विद्यार्थी वारली चित्रकलेच्या माध्यमातून उत्तम कलाकार सुद्धा झालेले असतील। मुलांना वर्तमानातलं शिक्षण तर द्यायचंच आहे पण भविष्यातील शिक्षण सुद्धा मिळावं याच्यासाठी आम्ही COVID-19 मध्ये आमच्या अध्ययन निष्पत्ती पूर्ण करत असतानाही या कौशल्य आधारित शिक्षणावरती फोकस करून मल्टी स्किल डेव्हलपमेंट नावाचा हा प्रोग्राम आम्ही अतिशय यशस्वी केलेला आहे। त्यामुळे आमची पटसंख्या वाढलेली आहे, आमच्या शाळेच्या आजूबाजूच्या गावातील मुलं सुद्धा आमच्या शाळेत यायला लागली आणि आमचा प्रत्येक मुलगा हा उत्तम कलाकार होतोय याचा आम्हाला मनस्वी आनंद मिळतोय। एक शिक्षक म्हणून यापेक्षा अधिक आपल्याला शाळेकडून काय अपेक्षित असते। भारतीय शिक्षणावर आपण कायम तक्रारी करत असतो, मात्र बालाजी यांनी तक्रारी न करता त्यावर तोडगा काढला आणि शिक्षणाचा नवा पायंडा रचण्याचा ते प्रयत्न करत आहेत।